विद्यार्थी मित्रो, आपण सहलीला आलेलो आहोत. पण सहलीला आल्याच्या नंतर आपण आपला शैक्षणिक अभ्यासक्रम त्या दिवसापुरता विसरून आपल्याला निसर्गाचा आणि सगळ्याच गोष्टीचा आनंद घ्यायचा. आपण नुकतंच या ठिकाणी वंदनीय विवेकानंद आश्रम यांच्या वतीने हा जो कोराडी प्रकल्प आहे त्याचा आनंद घेतलेला आहे. परंतु आपल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सन्माननीय प्राध्यापक धांडे सर हे कवी मनाचे व्यक्तिमत्व आहे. तर त्यांची एक कविता ऐकल्याशिवाय आपल्याला आपल्या या सफरीचा आनंद पूर्ण झाला असं म्हणता येणार नाही. मी आपल्या सर्वांच्या वतीने प्राध्यापक संजयजी धांडे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांची एक सुंदर कविता आपल्याला या निसर्गरम्य वातावरणामध्ये ऐकवावी. नमस्कार. आजच्या या जलमय प्रवासी सहलीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. धन्यवाद. आणि तुम्ही माझ्या कवितेला निश्चितपणे प्रतिसाद द्याल आणि ही कविता निश्चितपणे आपल्याला आवडेल अशी मी अपेक्षा बाळगतो. माझ्या कवितेचं नाव आहे सूर. वादळी वाऱ्यात आता पापण्या मिटवून जा. पापण्या मिटवून जा. ओळखीच्या रस्त्यावरी, ओळखीच्या रस्त्यावरी थोडे असे जपून जा. वादळी वाऱ्यात आता पापण्या मिटवून जा. लाख तारे नभातले वाट चुकले तसारे. लाख तारे नभातले वाट चुकले तसारे. अंधारात चकाकती, अंधारात चकाकती त्यांना तरी टाळून जा. वादळी वाऱ्यात आता पापण्या मिटवून जा. वादळी वाऱ्यात आता पापण्या मिटवून जा. नागमोडी वाटेवरी येऊ नको पुन्हा पुन्हा. नागमोडी वाटेवरी येऊ नको पुन्हा पुन्हा. पावलाच्या तुझ्या खुणा, पावलाच्या तुझ्या खुणा तू अशा मिटवून जा. वादळी वाऱ्यात पापण्या मिटवून जा. वादळी वाऱ्यात आता पापण्या मिटवून जा. भाव तुझ्या मनातले जाणले ना कुणी थे. भाव तुझ्या मनातले जाणले ना कुणी इथे. जपलेले गंध आता, जपलेले गंध आता रस्त्याने उधळीत जा. वादळी वाऱ्यात आता पापण्या मिटवून जा. वादळी वाऱ्यात आता पापण्या मिटवून जा. कोटी कोटी कंठामध्ये निगतील सूर माझे. कोटी कोटी कंठामध्ये निगतील सूर माझे. नाभीतल्या कस्तुरीला, नाभीतल्या कस्तुरीला सूर तुझेही देऊन जा. वादळी वाऱ्यात आता पापण्या मिटवून जा. वादळी वाऱ्यात आता पापण्या मिटवून जा.